एक फ्री आला. एक फ्री त्याला आला. गोमुच्या डोक्यामध्ये गुलाबाचे फुल ग, गोमू दाखवते निर्जनची भूल ग. आमच्या सखूनी कॅमेरा चालू करायला लावलाय, बोलते पहिल्यांदा वॉशिंग मशीन लावते व्हिडिओ कर. मी ना काय आयडिया दिल्या, मला काय वाटतं काय सांगायचं नाही. नवीन मशीन ना उद्घाटन दोन बाटल्या टाकलेल्या आहे. ही तिसरी वाढली, म्हणजे अर्धी अर्धी टाकली. अर्धी अर्धी टाकली आहे. ऑटोमॅटिक का नाही घेतली, कारण ऑटोमॅटिकला पाणी जास्त लागतो ना. कुठे जास्त लागतो आता, हे तुम्ही ओतताय ते जास्त वाटतंय. पण ते ऑटो खेचायला पाणी हे सर्व कुठे आहे आपल्याकडे, चालू पाणी कुठे आहे, चालू पाणीच करायचं ना हे सगळं. बरोबर. मला माहिती आहे किती चालायची. बस झालं, बाला होती. नाही द्या अगं एवढ्याच मी कपडे धुवून काढले असते एवढ्या पाण्यात. मग तुम्ही कपडे एवढे टाकले, एवढे कपडे जास्त टाकले, 3 दिवसाचे कपडे टाकले. कपडे जास्त म्हणून पाणी लागतोय. हे बघा इथे किती वादळ सुटलाय, सकाळपासून अशी हवा चालू आहे. नाही किती झाडं हलतात, एवढी हवा सुटली आहे, वादळ सारखं झालं. सकाळपासून हे बघा. हे बघा केवढा वारा सुटलाय. कपडे सगळे सुकून जातील लगेच आज. किती वारा जाम हवा सुटली, एकदम वादळच सुटलंय. माडं पण समोरची माडं होती. कसे हलतात ना. ते हलताय. बापरे. जोरातच आलाय. हे कोणाला त्यांना भाजी कामगारांना ते जेवायला काय गेले. बनवली भाजी दाखव. वालाची भाजी आणि शेवगे शेंगाची भाजी. हे तेवढे खातील तेवढे ना. येतातच काय ते. आवाज येते ना, आवाज दे. ओ इकडे या. ओ भाजी घ्यायला भाजी. म्हणजे तशी शिजली आहे, शिजत होती ना. त्यांना मी त्या रूम मध्ये झोपायला आणि राहायला दिलंय ना. नाही तर तो आपला उन्हात पडायला नाही ना पप्या. उन्हात झोपतात ना, तसं तो आमचा पाठचा रूम कसा खालीच आहे. सकू कुठे गेली, काय का सकू, काय करता. हात पुसतोय. हा बघा काय गुलाल परकरचा रंग. हे मेरे दली का रंग. मशीन मध्ये टाकला असता ना तर मस्त होळी झाली असती कपड्यांची. सगळ्या ह्याची टिप काय मम्मी सांग. हा कलरचे नवीन कपडे असतात ना, तर थोडा पाणी घ्यायचा, त्याच्यात थोडासा मीठ टाकायचा आणि सुकेच कपडे थोडे दाबून ठेवायचे, त्याच्यात भिजवून ठेवायचे. ओके. आणि मग तसेच पिळून सुकवायचे, मग कलर जात नाही. टिप लक्षात राहिली, म्हणजे हात लाल नाही होणार तुझे. अप्लाय होणार. हा म्हणजे हात लाल काळे होणार नाही. आजी आणि आता मध्येच भेटले है ना. होय. हा येत होते चालत, आणि मी कशी गाडी स्लो चालवतो जरा ही. पहिल्यांदाच आहे ना, पण अर्ध्या रस्त्यावर आलो ना. अर्ध्या रस्ता आला. अर्धा रस्ता हा, इकडनं कसं आहे. नंबर आणलो एक एक मी तिथे जा आधी एकच घेऊया. फायनली आणलं दोघांना होय. मग घेऊन आलो. का आला है ना. एकदम चंद्रा चढली. चालली काय. एकदम का ठेवायचं, चंद्रा का काय चंद्रा ठेवूया गाडीचं नाव. चंद्रा ठेवूया. हा चंद्रा ठेवूया. रेग्युलर चालू का चंद्रा. एकदम बंगल्याची आधी. बघल्याची आधी बुबू आले बघा. अरे बुबू काय नाही ते बिस्किट आणायला पाहिजे. आणि या तुम्ही उतरा आरामात. मी पण उतरते. हा उतरा उतरा. सुनबाईकडे आले नातू वागते म्हातारी आजी. म्हातारीची आता चाल बघा, तुरु तुरु. चला मी आलो गाडी लावून. ये बाबा ये सुखी राहा, गाडी लवकर शिक असून तर लवकर सगळी कालकी राह बाय माझी कालकोबा. तो बघा घर पुढचा घर दिसतो किती झाला, ते वरतून दिसतंय काय. जागा झालं ते का झालं चांगली तुका याच देऊन दे. चल येऊ. हा या. काजी काजी पोरीचा काना बघितला काय, पोरीचा काना बघितला काय. हा कणा बघितला पोरीचा. कुठचा हा काय. यमुना जमुना दोघी यमुना जमुना दोघी जावा आणि मध्ये गुलाब घेतो हवा. हे बघ ते पण दोन गुलाब लागलेत, दोन आहेत ना. घेतो मध्ये हवा. गंगा जमुना म्हणजे काय ते जावा जवळ असतं. हा हा. आणि मध्ये गुलाब हवा घेतो है ना. हा मस्त. काना बघितला ना इकडे. काना पण बघला. काना काय पाता
पवरचा पाता पोरीचा कनापा चला मस्त पाणी पियालात हं? चला आता बुबू झोपलाय चला या हे मला मोदक आणले. मोदक आणले नको खा मग खा तू पण चेक कर हा. तिला पण घेत चला आपण पण खाऊ चल का काय का सकू मी घासते बोलते भांडी ना ती नाही देणार तुम्हाला घासायला भांडी मग आता हे पण घे घासायला. हे बघ घासायचं आहे हा, बाबेकडे आणलेलं आहे. आम्हाला ताट आणलाय बघ मोठा आणला काय तुझा मग आपल्याकडे ताट कुठे आहेत मोठे मम्मी काढलेले सर्व नाही ते पण लय मोठे आहेत ते. आता इथे बघा आत्याने काय काय आणलंय वांग्याची भाजी आणि मुळे आणि जवळ आहे काय त्या मुळे त्याची मुळे मुळे. आणि भाकऱ्या आणल्या आणि मम्मीसाठी काय इडली सांबारा इडली सांबार चटणी आणि आम्ही बनवलेला मेथीचा लाडू आणि माझ्यासाठी आज काय आज हा सांगतो बघा आणि माझ्यासाठी खास मोदक आणले. हा मोदक पण आणले त्यातले कारण मी खूप वर्ष आहे ना मी घरात केलेले पण नाही आणि खाल्लेले पण नाही. हा 2 मोदक मी खाल्ले 2 काजलने खाल्ले 2 मम्मीने खाल्ले आता काय झालं माहितीये का आज हे होणार चेंज होणार त्यांनी भाकरी आणि भाजी बनवली ती आम्ही खाणार आहे आज आम्ही चपाती पनीरची भाजी बनवली आहे शेवगा शेंगाची आणि शेवया शेंगाची भाजी ते आजी खाणार आम्ही लाडू खाणार होतो ते आम्ही मोदक खाल्ले हा ते आता आणि मोदक आता लाडू आजी खाते आता लाडू लाडू बदली झालंय सगळं मी लाडू खाते आता सगळं एक्सचेंज झालं आदर बदली झालंय आमची कलेक्टरची चेअर गेली कलेक्टर रिटायर झाले. रिटायर्ड झाले हा तर. वरण घे मधली भाकरी दे. मला अर्धी कारभारीन काय जेवायला वांगा बटाट्याची भाजी आत्याने बनवली ती शेवगाची भाजी आईने बनवली पनीरची भाजी आईने बनवली आणि हे वालाची आईने बनवली. हे किती खाणार तू खाणार कोणाचं आहे माझा मग एकच भाकरी का एकच भाकरी आहे डाल भात हे घे वरण आणते ना खा हा हा थांब तुला एक सजेशन आणि सर्वांना एक मला सांगायचं आहे हा आता बघ इकडे आत्याने काय बनवून आणलंय फिशचा आयटम बनवून आणलाय तर फिशच्या आयटम बरोबर कधीच कोणताही मिल्क प्रोडक्ट खायचा नाही तू आत्याने बनवलेला खा आणि ती पनीरची भाजी काढून पनीर ठेव भाजी हा काढून ठेव जरा ती पनीर संध्याकाळला खाल्लीस तरी हे चालेल. तुम्ही पण लक्षात ठेवा हे हा, ऑपोजिट बरोबर आहे आहे हा ते ह्याचं आहे ना दुधापासून हा, बनलेलं आहे जरी ना ते. तुम्हाला रिॲक्शन असं समजून नाही आलं तरी तुमच्या अंगावर डाग येतील बघा हा बरोबर आहे ब्लॅक स्पॉट्स हा. येतील मिल्क आणि फिश टोटली ऑपोजिट आहे ठीक आहे आणि कोणकोणते ऑपोजिट फूड पदार्थ तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा आता बघा हिला मी पनीर तुला काय खायचं पनीर खायचंय का ते आत्याने आणलेलं ते खायचं आणलंय. हा मग ती पनीरची भाजी काढून ठेव किती पण टेम्पटिंग असलं तरी खायचं नाही ह्याच्यातच काढलं ना हा काढ बरोबर ना मम्मी असं दिसून येत नाही नंतर आपल्याला माहिती पडतं की बॉडीमध्ये आपल्याला ते काहीतरी डाग आले आतमध्ये काळे डाग येतात. स्पॉट कुठे ना कुठे किंवा आपल्याला खाज येत राहते खाज येत राहते. काहीतरी बॉडीचं रिएक्शन चालू हा होते तिकडे. बरोबर आहे ते बाबा. है ना? मला पण ती आधी खाल्ली की सुचलं नाही. त्याच्याबरोबर दुधाचे प्रोडक्ट नाही एक घ्यायचे. दिवस असत एक दिवस किंवा 24 आवर्स खायचे नसत तरी आपण ना एक दिवस पालायचं नाही खायचं हे कोणाचा कामगारांना हे कामगार लोकांना नाही पण असं कामगार नाही खात एवढं डिझाईन मध्ये कोणी वाढलं हे मी वाढलं आहे ना हे वाटते. बस डिझाईन केली आहे मग, आजीचं कोणतं आजीला कुठलं पण घेऊन दे ही काय आवाज देते आजी जेवायला या. तुला चपाती खाद्या डाय ती भाकरी खाणार चपाती तुम्ही खा चपाती मी खाणार आज भाकरी का का भाकरी स्पेशल हा, घे. चला जेऊ येताव ना आजीला चपाती द्या मम्मी तू पण मम्मीचं भात बीत कमी खा जरा 3-4 चपाती दे. आजीला तीन काय? हा, 3 दे. आजीचं कोणतं ताट आहे हे बाई आजीला दे द्या. 3 दे 3. जा. नको तेवढंच खाऊ दे नाही एवढं खाईल तेवढं बस होय दे. हे तेवढं चपाती आजीला इकडे बस जरासे एक सर हे इकडे कर आजी तिकडे बसत मग बबे चपाती काय? बबी काय आहे नको पत्ती नको बेटा, मला नाही आवडत तसं. आत्याला खाली आवडत मी जेवलो मी जरा हाचा आदवून येते हा, जेव. शिवाजी बसला काय मूळ आहे ना मुले चांगले आले चांगले आले हम्म. चपाती भाजताना ना कवळी चपाती फिरवायची म्हणजे चपात्या नरम येतात. बरोबर आहे. कडक नाही करायची कडक नाही. चला आता आजीला विचारतो पनीरची भाजी कशी झाली आजीला काय मग भरपूर आहे. आयटम भरपूर आहे भरपूर आहे 1 2 शेंगा हा पनीर खाल्लात का पनीर एक पोळ खाल्ला फोड खाल्ला मुंबईची चपाती हे बघा
कोण आलं बघतो ते. आवडली वाटतं भाजी त्यांना मम्मी. हा 2 भाज्या काय का आजी काय म्हणाला तुम्ही? जेवायला बसला ना की हरीच्या घरी शेवया तूप लाडू हरी पुषे विरामना काय वाढू असे विरामन जेवणी तृप्त झाले. ब्राह्मण ना आपल्याकडे येतात ना. विरा दक्षिणा घेऊन घरी निघाले. हर हर महादेव हर हर महादेव. आता आम्ही चपाती खाल्ली. चपाती खाऊन झाली. आता भात जेवतोय. तर भात खाऊन जरा इकडे पडा बेडरूम मध्ये आमच्या. आणि बघा ही आपली फ्रेश चपाती. ही फ्रेश चपाती बघा. हा मम्मी फ्रेश चपाती आहे ना ही. आजी जरा खाता नाही त्याला घालायची रे, आठवण दे मला. बुबू बुबू चपाती खातो. चपाती खातो. थांब चपाती खा. तोड जराशी. प्लेट कुठे गेली तुझी? प्लेट कुठे तुझी? चल तुझ्या बुबूची प्लेट कुठे गेली? काजल प्लेट कुठे गेली याची? गुलाब फ्रेश गुलाब. मम्मी गुलाबाचं काय करायचं? काजलच्या डोक्यात घालायची. मस्त ना. जेव्हा झाड आणलं ना त्या माणसाने आपल्याला सबस्क्रायबरने तेव्हा एकच होता. एक फ्री आला. एक फ्री त्याला आला. गोमुच्या डोक्यामध्ये गुलाबाचे फुल ग गोमुदक ते मिरची फुल ग. क्या बात है. हु गोमू बसली बाजारा टकवा घालीले राजारा. गोमू बसली बाजारा टकवा घालीले राजारते. मी म्हणते ना अंदाज माझी काही घासाय पण. कामगार खाली येतील नाचायला. आजीचा डान्स बघायला खाली. हे बघा या कुंडीत पण भरून घेतलं ना. इकडची माती यूज होते. आलू वड्या करतो ना ते आलू हे लावलं हे जगणार मुंडल्यात सकट आहे ना ते. म्हणजे डायरेक्ट चांगला आलू घ्यायला इकडनं. हे बघ, ही पानं आधीने काढला म्हणजे ते आपण वापरू शकतो. तीन त्याला मुलं आलीच आहे ना. 3 ह्याच्यात भरायची फुटतात ते. धीरे धीरे शिकारा हातवायचा मला. तुमची करा आला सुकाचे काम करा. सुखी राहा. तुम्ही आशीर्वाद द्या. दिला दिला. बाया गेल्या रांगोळी मारतेला. बाया गेल्या रांगोळी काली का मारतेला. आजी समोर बघा चिमण्या किती आल्यात बघा. होय ते बघा किती उडाले बघितले. बुबू तू चपाती खाल्लीस ना उरलेली? झाड पडतात बघ असं. आहे ना. एका झाडाचे 3 भाग करणार. एकाचे 3 करणार. एकाचे 3 नंतर आम्ही काढून 3 मुलं. ते बघ तिथे लावली पप्पा. हा काय बुबू करायला गेला पाठी. नंतर उचलून ठेवायची. 3 कुंड्या आपल्याला कितीला पडले? 250ला पडले. 250ला. हा त्याला सांग. हा तुम्ही कधी 100ला हे चांगले आहे माती. 120ला एक सांगतात. त्या हिशोबाने 360 होतात. होय ना. आम्ही डायरेक्ट 100 रुपये कमी केले. जाके भाई ना. अरे मुला बघिये थोडी माती अजून थोडीशी कमी नंतर घालता येईल. कसं आहे ना त्याला मम्मी किती होती बघ खाली आहे ना. त्याच्यात 3 भाग. झाडाचे 3 झाडं झाली. लावलेलं बाबा छोटं छोटं एक लावलेलं ह्याच्यात काढून. आता आपल्याला शो साठी पाहिजे म्हणून आपण कुंडीत लावतोय ना. काय माहित आहे तिकडे पुढे हे काढलं पाहिजे अजून. हे बघ बाबा पाला काढू कमी जरा. थांबा जरा. थांब मम्मी त्यांना जाऊ दे. सिमेंट आहे त्याच्या डोक्यावर. या. त्यांची पालं तोडा जरा. त्याची माती काढतो नाही खाली नको जास्त. नाही मुलं खाली जायला पाहिजे. आम्ही पाला काढतो. कवे हाय कर हाय. जा मॅगी खा. जा मॅगी खाते ना तू आता. हा त्यांनाच सांगते आता. बाबा राहू दे नका काढू. तुका काढू येत लय मोठा झाड वाटतोय ते. नाही याला कुंडी मोठी पाहिजे होती पप्या. हे काढू नको. आता हा जमिनीत लावा ना. हा? काजी कुठे गेलं होतं? काकांचे इथे ते सांगितले मी आपल्याला हाक मारते आहे. मुली पण आहे. आतेसाठी गिफ्ट दाखव.
आतेसाठी घे. आता ड्रेस पीस शिवते आपल्या मापाची ना. हे बघ असा आहे फोटो, असा फोटो आहे. काजल नाही आली काजल झोपली. आज झोपून गेली. काय आतेसाठी आत्यासाठी रे वा. ड्रेस आहे ड्रेस. आता तुम्ही शिवून घालून दाखवा. व्हिडिओ दिसेल ना नंतर. हा, आम्ही येऊ ना 10 दिवसांनी तेव्हा तुम्ही घालून दाखवा. अजून तुला आहे ना ड्रेस पीस. हा ते चला आता जाऊया. आणि आता मी परत जातो सोडायला. हा मशीन मध्ये सर्व काढतो ना त्याच्यावर. जरा गाडी आपण बाहेर लावूया. राजी या बसा. आते कुठे? हा तुम्ही इकडून बसा, आते तिकडून बसेल. आतेला बोला तिकडून ये. शिवहरा शिवहरा. हा, पाय इकडे घ्या, आतमध्ये बसा जरा. हे तुमचं घर काय व? हा हा बसा. येन क्या तरी आता गडबड आहे बघा. पिशवी आहे. पिशव्या घेतल्यात ना? या. आता 2 चाकी ते 4 चाकी झाले खाली. 4 चाकी झाली परत 8 चाकी होणार. आता 8 चाकी. 8 चाकी होणार. आता ट्रक घ्यायचा काय? ट्रक घ्यायचं. आते बसून दे बा. आते पहिल्यांदाच बसली. बसलात ना पहिल्यांदा? हा, चला. आलो सोडून. नाही पण जेव्हा नवीन नवीन गाडी चालवतो ना कोण आणि तो टास्क कंप्लीट करतो ना, तो लय चांगलं वाटतं. हां, नंतर नंतर नाही वाटणार है ना. पहिल्यांदा बाईक चालवली होती तेव्हा असंच वाटलं होतं. आता नाही ना काय वाटत. म्हणजे सोडून आलो पूर्ण घरपर्यंत त्यांना व्यवस्थित. खाली गेला तू एकदम नाही ना, वरती गाडी टर्न मारते ना बस. तिथपर्यंत गेला. हां, तुला आणि आलो आता पण. पुढे जरासं जायचंय खाली. म्हणजे आता आणि गाडी तिकडे लावली आहे बघा व्यवस्थित. चला, गाडीचं काम उपयोग झाला व्यवस्थित एकदम. आपली गाडी, हां, स्वतःची गाडी. स्वतःची नाही आपली सर्वांची गाडी. हां, तुम्ही पण या बसा आमच्या बरोबर. झाली कुठं का? होता तू बाबू? झोपला होता. तुम्ही गाडीने सोडून आलो, तू बसली असती पुढे. पुढची सीट खाली असते, पुढच्या सीटवर ही बसतात, होय. नाही तर मम्मी बसतात. दोघं एका दुसऱ्यावर बसतात. पण किती फायदा झाला ना गाडीचा. नाही तिकडे पण आपण गेलो मामाच्या गावाला. हम्म. मस्त.